इकडे ठेवलेले आहेत मस्त बटर लावून थोडेसे शेकवायला. हे गरम झालेत वाटतं. कुठले गरम झालेत माहिती नाही. हे बघा हेच गरम. तर मित्रांनो शुभ सकाळ. टाकून नंतर तर स्वागत आहे तुमचं. हा बघा बॉर्बनच्या बिस्किट सोबत. काय रे काय करतोय? कशाला खातोय? हे बघा कशा हातात पकडले बघितले. हे बघा दाखव रे. हे बघा हे बघा ह्याच्यामध्ये हातामध्ये पकडून. आता आम्ही खाणार आहे दूध बिस्किट. दूध गुड डे. तुला देऊ का गुड डे? तर चला आता नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. आणि ऑफिसवर आलो भेटूया. बारीक बारीक कर ना. गावाला कोण नाही जात समजलं. गावाला कोण नाही जात. नाही तूच जा. ये बघ मोबाईल पडला ना असा मग तू मार खाणार. ह्याला नाही नेणार मी गावाला. कॅन्सल आहे. तर चला पाहू आपण गुड डे. गावाला नाही द्यायचं. चलो तर मित्रांनो ऑफिस वरनं आलो डायरेक्ट. इकडे फ्रेश होऊन मस्त पैकी आज काहीतरी रेसिपी बनते वेगळी आगळी वेगळी. आणि हा बघा तिला घेऊ बोला. तर इकडे चिकन मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलंय. आणि इकडे चिकन कुठे आहे? सोडणार तेव्हा जाईल मग ना. सोड ना सोड. इकडे थोडं झालंय. सोडणारे खूप तिकडे आहेत. तू सोडलंस तर काय आता. हा मग बघितलं कसं आहे म्हणजे ही व्हिडिओ पुरती हिला हे खरं बनवतात भाऊजी. ते पण बोल म्हणजे लोकांना कळू दे. हो हो चमचा हे असं घ्यायचं म्हणजे आता हात खराब नाही आता हातपर आतमध्ये नाही दाखवू शकत मी एवढं. म्हणजे जेणेकरून हात नाही आपला खराब. टेक्निक आहे ती. हे असं चिकन इकडे थोडस फ्राय करून घ्यायचं. धरा दोन त्याला टाकले. दोन टाकली चल. खूप चेंज आहे. खूप चेंज चला. आणि इकडे टोमॅटो कांदा कापून घेतलेला आहे. एकदम असं असं टाकायचं. मसाला लागला पाहिजे. काय बोलले? मसाला लागला तर व्यवस्थित. हा हा कुठल्या गाड्या पाहिजे? आणि इकडे हे पाव आले. कुठले पाव आहेत ते आपण बघूया आता. आता बघूया आपण. आणि आपण पण थोडस काहीतरी हेल्प करेल. काहीच हा पाव आहे की काय? पाव आहे बाय. हा कसा काय असा असा भाई. हा कुठला पाव? एक नंबर. नाही नाही इकडे पण दोन वेगळे बर्गर पाव आहे भाई. हा बर्गर पाव आहे. बर्गर बनवतो आम्ही. चिकन बर्गर. चिकन बर्गर बनवतो. हो चिप्स पण आहे भाई. आज काहीतरी वेगळं वेगळं म्हणणार. ह्याला काय नाव द्यायचंय? भाऊजींना विचार नाव काय. नाव सुचवून आम्ही थंबनेलला टाकू. ठीक आहे तुम्ही. हा घरचं आम्ही काहीतरी वेगळं वेगळं बनवतो. तर इकडे आले सॉसेस आणि मेयोनीज आणि मस्तपैकी पिकाचू पिचको आणि अमोल बटर. ए हा बघा हा बघा मस्ती कर. खाल्लाय मार खाल्लाय मार खाल्लाय. पिलो कुठे कुठे गेली? ये इकडे पिलू या. चला हे आता आपण बनवताना भेटूया. चिकन अर्ध भाई घाबरलो मी. मोबाईल निघाला माझ्या ह्याच्यातनं स्टँड मधून गाईस. हा तर आम्ही आता इकडे पाव घेतोय कापायला. बघू कशी कापते बाय. चला चला बर्गर बनवणार आहे आम्ही आज. कुठला बर्गर माहिती नाही. कैची नाही काय आपल्याकडे. हे बघा म्हणून मेंदू इथं होईल. चला पाव कापूया नंतर भेटूया. हे सगळं भरताना मटेरियल या थांबा मी पण काढतो थांब. मी येत नाही दिसतोय ना. पाव कापायची पण टेक्निक आहे. याला अशा पकडा. त्यांना माहितच नाही. त्यांची नसेल ते सुरीने काम करा पण कापा. आम्हाला आलं उठायचं काही. इथं भन्नाट काहीतरी बनते बघा. दिसतोय ना बनवायला खूप महाग. हा दिसतोय एक नंबर. हा पावाचं काय करायचं आपल्याला. हा पावा किती येतो कापू ते पण कापू.
तू पूर्णच कापू नये पाव. हे वाले गोलवाले हे नाही मग हे असे पहिले पूर्ण काप. पहिले ते बघ, बोलते ते. असेच कापू ना. हा, पूर्ण कापा. हसते असं वाटतं. पूर्ण हा असं काय पाहिजे रे, हे सोपं आहे. असं घ्यायचं. गाईज आता ह्याला लावायचं आपल्याला मीच आपण एक कसं लावून घेणार याला नुसतं कसं असं पसरवायचं. ओके आपल्याला कॉपीराइट येईल मजबूत आहे. सगळा ब्लॉग आपला वेस्टेड जाईल. एकदा बेस्ट ठेवून एकदा कोणाचं कुठं जाईल. कुठला घेऊ? दोन्ही लावायचं. दोन्ही लावते पुरणार नाही पण तो काय थोडं थोडं लाव दोन्ही. हा आणलाय मी नवीन. सफेदवाला कलर करायचा. कलर ऑइल पेंट वर आता आम्ही थोडासा ऑरेंज करू. ही बोली थोडा थोडा लावा. अरे मार्स कशी मोबाईलला लावशील ना चुकून. काय लावते वा झालं. वा वा इकडे बघा एका हाताने मागणा व्हिडिओ काढते इकडे मी. बघा. तू स्टँड घे ना. तू घेतलंस आता माझं तोडलं ना त्यांनी. मी घेतो तुझा लावताना टेन्शन काय घेतो. आम्ही ठेवलंय कशाला फ्रीज मध्ये. आपण ते व्हिडिओ काढत राहिलो तर आपल्याला होईल कसं. आवाज उठायला. फ्रीज मध्ये नाही ठेवलाय रे बाहेरच आहे. गाईज हिच्यावर आलंय शेजवान चटणी जी आपण चायनीज मध्ये खातो ती. आणि मग आलाय कांदा टोमॅटो. आणि मग आलेले चिकनचे एकदम असे मस्तपैकी बाईट्स. हो निकाल हे चिकन आपण बारीक केलं असं तर शोरमा सारखं असं पण चालेल. मस्त म्हणजे जास्त राहील पुरेल सगळ्यांना. काम कर यांच्या याच्यामध्ये कमी कर. पुरेल रे. हड्डी नको लागायला मध्ये. हड्डी नाही. बॉन्डलेस आणले मी यार. तुझा विश्वास नाही मला म्हणून हे त्याचं लावून घ्या आता इकडे. तर आता आपण हे बघा हे असं टाकायचं मग ह्याच्यावर लास्टला चीज टाकायचे पीस. माझा भावाची दाखवते नाही हे वेफर घे नंतर चीज टाक ना. थोडा टाक पण तिकडेच ठेव पंख्या खाली नको ठेवू नरम होणार पूर्ण ती. घे सुरे. बाकी एका याच्यामध्ये काढून घे आणि पूर्ण भुगा करता. अक्का अक्का नको. तर गाईज आम्ही घेतल्या तर चिप्स हे केले असतं बारीक. बघा किती पाहिजे. हातूच ते काय अरे हा बघ भावाने मसालाच केला. फक्त ते लावायला घे. हाताला कलर करायचा. जागा नाही ना द्यात ना. झाकण मारून ठेव ना. भांडे मला करा. हो सगळं संपवून टाकून म्हणजे तू भरून टाक. बघितलं ती चंपसोपणा काय भरणी निघणार नाही. थोडस खाऊ आता हा चुपचाप. हे बघा एवढं चीज आलंय घे ना. तू काय करते बसले पण काय व्हिडिओ घेत नाही यार. काय त्यांना आठवण करायला लागते. मी एवढा लांबून आलोय ब्लॉग शूट करायला कारण की मिसळचा ब्लॉग चांगला झाला म्हणून आलो. काही खूप आहे मी. पावजी बनवतायत काय कुठला पण लाव. हो झाकण मारायचं. आवाज येतो. हे गरम करायचं डायरेक्ट. कसं खाऊ शकतो. तू एक्स्ट्रा 10 रुपये दिलेस तर गरम करून मिळेल. एक्स्ट्रा 10 रुपये नाही दिलेस तर तुला कच्चा बर्गर मिळेल. प्रकारे हा एक रेडी झाला. असंच तर सगळे बनवून घेऊ आणि नंतर भेटू. चिकन गाई चिकन. तर मित्रांनो मोठा ब्रेड घेतलाय फायनली. आता बघू याच्यामध्ये आपण चिकन पण केले. चिकन पण केलंय बारीक मस्त वेगळे. तर मेवनीज आणि ह्याच्यामध्ये येणार सगळं. आमचे चिप्स पण इकडे ठेवलेले आहेत मस्त बटर लावून थोडेसे शेकवायला. हे गरम झालेत वाटतं. कुठले गरम झालेत माहिती नाही.
हे बघा हेच गरम झाले, चीज वगैरे मेल्ट झालेलं आहे मस्त, आणि हे होतात आता गरम. 2 विदाऊट चटणी, बाकी चटणी आहे मस्तपैकी. आपण खाताना बघू आणि नाव नंतर डिस्कस करू आपण काय ठेवायचं. बटर लावून ठेवलेलं आहे बघा, वाफ येते वाफ. भाई बर्गर वाटायला लागलं, पूर्ण बर्गर, एक नंबर. तर चला आता ह्या मोठ्या ब्रेडचं काम चालू आहे. हो हो हो, भाई फुल लोडेड हा फुल लोडेड, फुल लोडेड आहे. घ्या घ्या एकदम निरपून घ्या. हा अर्धा हाफ फ्राय टाकू का याच्यामध्ये? हा हाफ फ्राय. अंडा ना, हाफ फ्राय अंडा. आम्ही झोपत नसतो. आता आम्ही उद्या सुट्टी आहे ना आम्हाला, तर आम्ही आता याच्यात काही साफसफाई करायची मला. एक नंबर. कसलाय? चटणी नाही लावली ना त्याला, अरे यार. विसरली अशा. याच्यात काय करून अशी हीच तर मजा आली. टाकायच्या आधी टाक. वरून थांब. हे वरच्या पावाला लावू. हा हा वरच्याला लाव, वरच्याला लाव, एक नंबर. धमाल आहे यार. क्या वा वा वा, काय चालतंय आपलं डोकं या. आपण अंडा बॉईल करून पण टाकूया का किसून टाकूया. मग 12 वाजता जेवू. हो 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 भाई लोडेड आहे, भाई लोडेड. भाऊजी टाकूया स्टॉल. ओनली ओनली वेनसडे, फ्रायडे, बस. बस बस बस, काय लोड झालाय भाई, लोड झालाय लोड. हा पाव बंद नाही होणार आहे. त्याला भाई शिवाय लागेल आपल्याला, सुई धागा घेऊन. टूथपिक आहेत ना ते दे. अच्छा ओके, तो टूथपिकने असे हे करणार पाव. काय टूथपिक असतात. अच्छा तमकुरो भाई तमकुरो. बस अर्ध जरी खाला तरी माझं पोट पॅक होणार आहे. नाही मला वाटतं आज भाकरी मम्मीनी बनवलीच नाही पाहिजे, काय खरं नाही. मला म्हणून राहिली सांगितलं असेल बनवायची. झाली भाकरी, आता काय खरं नाही. ती ठेवतो उद्याला, दुपारला खाईन मी सांगतो. पण हे पहिलं खायचंय मला आज. बाय बाय, चीज चीज पोडा पोडा पोडा. घ्या घ्या घ्या, टाक तू. टाक उद्या झोपून राहू. त्याची पण जनरल आहे झोपू आपण. वा, पोटासाठी काय काय करावं लागतं. काय जिभेसाठी. इथभर पोट असेल. हा हे बघ, इथभर पोट. तर त्याच्यासाठी एवढा स्ट्रगल. पण मी काय म्हणते, हा केलाय कारनामाने पुसणार आहे कोण लाद्या बिद्या इथं. आम्ही एवढं केलंय, तू कुठं होतीस? तू दिसलीच नाही का भाऊजी? सुट्टी आहे ना उद्या तुला. पुसत बस. तर इकडे झालं मेल, बाय मेल झालं वाटतंय. बर्गर खायचं आहे आम्हाला, चिकन बर्गर, होममेड चिकन बर्गर. आणि हा लोडेड बर्गर. भाई भाऊजी हातात पकडला ना, लय फोटो भारी येईल तुमचा. चलो चलो अंदर, बहुत जगह है. काढ असाच फोटो एकदा. नाही शिवणकाम चालू आहे. हो, हे तुम्हाला दिसतायत काय? नसेल दिसत तर डोळे मोठे करून बघा. आम्ही झूम केले, झूम केले. एक नंबर. त्याला शिवणच घालतोय. यार पडलं नाही बाबा. हा अरे रेडी पोझिशन मध्ये. हा फोटो भाऊजी बघ काय करतात. असं असंच असंच खा, असंच खा, असंच पप्पा खा. या इकडे, हे पकड. ये लवकर फोटो. गाईस मोठा गेलाय, मोठा मोठा बर्गर. आता आता गरम मस्त मस्त. बटर बटर एकदम मक्खन लगा के. चला हा पण रेडी हो द्या, नंतर बघूया आपण खाताना. डायरेक्ट व्हिडिओ खाताना, नाही तर खाऊन झाल्यावर भेटू. तर मित्रांनो, मंडळींनो, तर आम्ही बनवला मस्तपैकी. काय नाव द्यायचं मला तेच समजत नाही. एकदम टेस्टी चविष्ट. काय ग मम्मी, काय नाव द्यायचं? हे बंद करायचं. ते नाव काय द्यायचं? मेनूला नाव काय? मेनूला आमचं नाव आता चिकन वेफर चीज बर्गर
हा हा चिकन वेफर चीज बर्गर हे नवीन नाव आपण देऊया. घरगुती रेसिपी आम्हाला जे सुचलंय, भाऊजींना जे सुचलंय ते बनवलंय. ही भाऊजींची आयडिया आहे. आणि मी थोडा गेलो हेल्प आणि आपला ब्लॉग पण करेल, तुम्हाला बघायला भेटेल, जरा एन्जॉय मस्ती आणि एक नवीन रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा. ते पाव पण भाऊजींनी नवीन आणलेले वेगळे, मानलं पाहिजे, पण एक नंबर लागलेत. खाण्याची घाई होती कारण गरम पण होत होतं, म्हणून मी खाता नाही दाखवलं, पण बनवताना नक्की बनल्यावर पण दाखवले. तर एकदम छान. आणि तो मोठा अफलातून लोडेड, अजून त्यात ॲक्च्युली हाफ फ्राय आम्हाला पोळा टाकायचा होता, पण आम्हाला टाकायला म्हटलं कारण तो ऑलरेडीच पॅक झाला, तुम्ही बघितलं. तर छान झालं. तुम्ही पण ट्राय काय काय आहे ते तुम्ही बघितलंच असेल. 2 प्रकारे मेयोनीज, चीजचे क्यूब्स आणि ते पाव, ते बेकरीमध्ये भेटते तुम्हाला. आणि चिकन ते थोडंसं फ्राय करून घेतलं. हां, ते चिकनवाल्याकडे भेटेल. वा, काय जोक मारला. तर छान झाला. मस्त लागला. व्हेरी व्हेरी टेस्टी. हा, चिकन बर्गर वेफर चीज, नाही चिकन वेफर चीज बर्गर. वा, चिकन वेफर चीज बर्गर, भाई नवीन बर्गर आलाय. तर छान झालेलं आहे एकदम अप्रतिम. तर उद्या सुट्टी आहे, तर Yummy, भेटूया yummy. आता उद्या. यम्मी यम्मी आणि मस्त झालाय, फुल झालाय टम्मी टम्मी. तर भेटूया आता उद्या. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.